हॅलो स्टुडंट्स, मी सम्राट कुलदार. तर आपला टॉपिक चालू आहे इलेक्ट्रिकल, आपला टॉपिक चालू आहे सोलर अँड बायोमास बेस्ड पॉवर प्लांट्स, आणि आपला सब्जेक्ट आहे इलेक्ट्रिकल पॉवर जनरेशन. ठीक आहे, तर ह्याच्यातला आपला पॉईंट आधीचे जर काय आपण म्हणतो आधीचं जर लेक्चर तुम्ही बघितलं नसेल तर ते पहिला बघा, नाहीतर डायरेक्टली ह्या लेक्चरला आला तर ह्या लेक्चरचं तुम्हाला कळेल की नाही मला काही माहीत नाही. ठीक आहे, तुमच्या ह्याच्यावर आहे ते. तर आपण आता आपला पुढचाच पॉईंट कुठलं चालू होतं हे आधीच्या लेक्चरचं आहे सगळं. ठीक आहे, तर आता आपला पुढचाच पॉईंटच कुठला आहे तर लेआउट ऑफ बायोकेमिकल बेस्ड पॉवर प्लांट, बायोगॅस पॉवर प्लांट्स. ठीक आहे, हा आपला पॉईंट आहे. तर त्यामधला ते आता डायग्राम जर बघितला तर ह्या ह्याच्यापेक्षा मोठी आहे डायग्राम ती. ठीक आहे, आपण डायरेक्टली ही डायग्राम बुकमधून बघणार आहे, कारण की ह्याच्यात जर बघत बसलो काढत बसलो तर व्हिडिओचं टायमिंग खूप वाढणार आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय बघतो, पहिल्यांदा ते मॅन्युअर दिसतं. ठीक आहे, आणि आपण पहिला डायग्राम पहिला काय आहे ते पहिला समजून घेऊया. तर जवळ घेतो बुक. ठीक आहे, तर आपण पहिल्यांदा काय बघतो, ही मॅन्युअर आहे, हे कुठलं आहे ऑर्गॅनिक इनपुट फूड वेस्ट, आणि ह्याचं काय केलं जातं, मिक्सिंग केलं जातं. ठीक आहे, पॅश्चरायझेशन केलं जातं इथं. ठीक आहे, आता पॅश्चरायझेशन म्हणजे काय केलं जातं, डिसइन्फेक्ट केलं जातं, आणि त्याच्यानंतर काय केलं जातं, एनॉर्बिक डायजेस्टर फर्मेंटर हे केलं जातं, ते पण बघणार आहे आपण हे प्रोसेस म्हणजे काय आहे ते. त्याच्यानंतर काय केलं जातं, जनरेटरला दिलं जातं, गॅस क्लिनिंगला दिलं जातं ह्याचंच आउटपुट. त्यानंतर हे सॉलिड्स प्रोसेसिंगला दिलं जातं, आणि सॉलिड प्रोसेसिंगचं आउटपुट जे आहे ते स्टोरेज लगोन लिक्विड फर्टिलायझर, आणि हे ॲग्रिकल्चर यूजसाठी यूज होतं. आणि सॉलिड प्रोसेसिंग कशासाठी यूज होतं तर फायबर प्रोडक्टसाठी. गॅस क्लिनिंग कशासाठी यूज होतं तर नॅचरल गॅस आणि CNG साठी. जनरेटर आपली इलेक्ट्रिसिटी तयार करतं, ते आपण ग्रीडला देतो, आणि नॅचरल गॅस आहे ते नॅचरल गॅस स्टेशनला देतो आपण. ठीक आहे, ग्रीडपासून हे टावर ट्रान्समिशन लाईन फेड टू ग्रीडला दिलं जातं. ठीक आहे, जनरेटर थ्रू आपण हीट पण मिळते आपल्याला. ठीक आहे, तर आता आपण डायरेक्टली डायग्राम बघणार आहे, जे डायग्राम काय आहे त्याची ते. तर आपण थोडीशी लेंथ वाढते का बघूया, लेंथ वाढते का म्हणजे झूम होते का बघूया म्हणायचं आहे मला, झालेलं आहे झूम. तर तुम्हाला डायरेक्टली सगळं दिसत असेल. आता मॅन्युअर म्हणजे काय रे, मॅन्युअर म्हणजे खत असतं. ठीक आहे, ऑर्गॅनिक इनपुट फूड ग्रेड वेस्ट म्हणजे आपल्याला जे फूडपासून जे वेस्ट मिळतं. ठीक आहे, ऑर्गॅनिक इनपुट काय म्हणजे फूडपासून जे आपल्याला वेस्ट मिळतं, आणि मॅन्युअर म्हणजे खत हे आपण कशाला देतो, मिक्सिंग करतो ह्याचं. ठीक आहे, मिक्सिंग करून केल्यानंतर इथं पॅश्चरायझेशन केलं जातं. पॅश्चरायझेशन म्हणजे काय केलं जातं, तर त्याच्यामध्ये जे इन्फेक्शन असणार, ठीक आहे, वेस्ट म्हणजे त्यामध्ये इन्फेक्शन असणं, खतामध्ये पण थोडेफार इन्फेक्शन असणं, त्याचं मिक्सिंग केलेलं असतं, त्याचं आपण काय करतो इथं पॅश्चरायझेशन करतो म्हणजे डिसइन्फेक्ट करतो. ठीक आहे, आणि हे डिसइन्फेक्ट करून झालं ते झालं मग ते लगेच कुठं दिलं जातं, एनॉर्बिक डायजेशनला दिलं जातं. ठीक आहे, आता एनॉर्बिक डायजेशन म्हणजे काय, ही प्रोसेस काय आहे, ही प्रोसेसमध्ये काय आपण करतो, बॅक्टेरिया यूज करतो. ठीक आहे, पण आपण ऑक्सिजन यूज करत नाही, कशासाठी यूज करत नाही, पण आपण ऑक्सिजन यूज करत नाही कशासाठी, टू ब्रेक डाऊन ऑर्गॅनिक अँड बायोलॉजिकल वेस्ट, म्हणजे ऑर्गॅनिक आणि बायोलॉजिकल जे वेस्ट आहेत त्याला आपण ब्रेकडाऊन करण्यासाठी. ठीक आहे, आपण काय यूज करत नाही तर ऑक्सिजन यूज करत नाही. ठीक आहे, म्हणजे आपण आणि एकदा मी तुम्हाला सांगतो, कारण की लई सांगितलं की एक वेळेला काहीच कळत नाही. एनॉर्बिक डायजेशन ही एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये आपण बॅक्टेरिया यूज करतो पण आपण ऑक्सिजन यूज करत नाही. ठीक आहे, कशासाठी आपण यूज करत नाही तर टू ब्रेकडाऊन ऑर्गॅनिक अँड बायोलॉजिकल वेस्ट, म्हणजे कशासाठी ऑर्गॅनिक आणि बायोलॉजिकल वेस्टचं ब्रेकडाऊन करण्यासाठी आपण ऑक्सिजन यूज करत नाही. ठीक आहे, तर आपण बॅक्टेरिया यूज करतो, हे आपलं कशामध्ये होतं तर एनॉर्बिक डायजेशनमध्ये. तर एनॉर्बिक डायजेशनचे आणि पुढे डेफिनेशन काय, एनॉर्बिक डायजेशन इज अ प्रोसेस विच यूजेस बॅक्टेरिया बट नो ऑक्सिजन टू ब्रेक डाऊन ऑर्गॅनिक अँड बायोलॉजिकल वेस्ट. तेच आहे, ते मगाशी सांगितलं तेच आहे, मी अनेकदा रिपीट वाचलं. ठीक आहे, एनॉर्बिक डायजेशनमध्ये काय केलं जातं, आपण बॅक्टेरिया यूज करतो पण आपण ऑक्सिजन यूज करत नाही, कशासाठी तर आपल्याला ऑर्गॅनिक अँड बायोलॉजिकल वेस्टचं ब्रेकडाऊन करण्यासाठी. ठीक आहे, तर आपण हे आता काय केलं, ब्रेकडाऊन केलं ऑर्गॅनिक अँड बायोलॉजिकल वेस्टचा. ठीक आहे, ऑर्गॅनिक अँड बायोलॉजिकल वेस्ट आपण ब्रेकडाऊन केलं. ठीक आहे, ऑक्सिजन यूज करता, तर ते आपण कशाला देतो, तर जनरेटरला देतो. ठीक आहे, त्यापासून आपण काय करतो, आता हे पूर्ण क्लीन झालेलं असतं, पॅश्चरायझेशन म्हणजे काय, डिसइन्फेक्ट केलेलं असतं आपण हे सगळं. ठीक आहे, डिसइन्फेक्ट करून मगच पुढे दिलेलं असतं. ठीक आहे,
तर आता हे डिसइन्फेक्ट करून दिल्यामुळे आपण कशासाठी यूज करतो शकतो, तर जनरेटरला देतो एनॉर्बिक प्रोसेस एनॉर्बिक डायजेस्टरमध्ये झाल्यानंतर जनरेटरला देऊ शकतो. त्यानंतर आपण ह्याचं गॅस क्लिनिंग करू शकतो. आपण एकही बघूया काय काय ह्याचं आहे. पॅश्चरायझेशन केल्यानंतर आपण हे जनरेटरला कनेक्ट करून आपण ह्याच्यापासून हीट पण प्रोड्यूस करू शकतो. जनरेटरपासून आपण जनरेटर काय करतं तर डीसी मेकॅनिकल एनर्जी टू इलेक्ट्रिकल एनर्जी करतं. त्यापासून आपण इलेक्ट्रिसिटी तयार करतो आणि हे आपण पुढं ग्रीडला देऊन आपण ट्रान्समिशन टावरद्वारे आपल्या घरी पण घेऊ शकतो किंवा इंडस्ट्रीला देऊ शकतो. परत आपण हे गॅस क्लिनिंग केल्यानंतर आपण हे नॅचरल गॅस तयार होतो आणि CNG अशा प्रकारे ह्या बायोमासद्वारे तयार होतो. ठीक आहे, आपल्या जे नॅचरल गॅस किंवा CNG मिळत होते. ठीक आहे, तर हा आपण नॅचरल गॅस स्टेशनला पण देतो. ठीक आहे, तर आणि ह्याच्यापासून आपल्याला काय मिळतं तर सॉलिड प्रोसेसिंग मिळतं. आणि हे आपण कशासाठी यूज करतो तर फायबर प्रोडक्टसाठी यूज करतो. आणि त्यापासून आपल्याला आणि काय मिळतं तर स्टोरेजला बनवून मिळतं. ते आपण लिक्विड फर्टिलायझरला देतो. लिक्विड फर्टिलायझर जे आहे ते तयार करण्यासाठी यूज करतो. आणि लिक्विड फर्टिलायझर्स तयार झाल्यानंतर आपण हे ॲग्रिकल्चरल यूजसाठी आपण यूज करतो. ठीक आहे, आता ह्याच्यात न करण्यासाठी काय काय आहे काय, तर आपण आणि एकदा तुम्हाला मी सांगतो हे सांगितलं हे आता टेक्निकली मी हे सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला आणि एकदा थोडेफार की पॉईंट्स यातले सांगतो. इम्पॉर्टंट पॉईंट्स म्हणजे बायोमास प्लांट कॅन बी फेड ऑर्गॅनिक इनपुट सच एज फूड स्टाफ रिमेन्स स्लज मॅन्युअर अँड कावडोरिंग ॲज सबस्ट्रेट कावडिंग. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ऑर्गॅनिक इनपुट आपण काय काय देतो तर फूडचे जे आपण वेस्ट असतात ते देतो, स्लज देतो. ठीक आहे, मॅन्युअर देतो. परत म्हणजे काऊचं जे डंग आहे, काऊचं जे वेस्ट आहे म्हणजे गाईचं जे वेस्ट आहे ते देतो, खत देतो. ठीक आहे, जे आपल्याला फूडचे जे वेस्ट आहे ते देतो कशासाठी, इनपुट म्हणून. त्यानंतर फर्मेंटर आपण यूज करतो. ठीक आहे, फर्मेंटर युनिट इज हीटेड अप टू 40°C. म्हणजे हे जे आहे एनॉर्बिक हीट डायजेस्टर हे आपण कितीपर्यंत हीट करतो तर 40°C आपण हीट करतो. सबस्ट्रॅक्ट फेड इज डिकम्पोज्ड, म्हणजे आपण जे सबस्ट्रॅक्ट दिलेलं असतं म्हणजे हे आपण पॅश्चरायझेशनपासून आपल्याला जे मिक्सिंग होऊन जे आपण डिसइन्फेक्ट होऊन इथं आलेलं असतं हे आपण हीट कशाला दिलं असतं, एनॉर्बिक डायजेस्टरला दिलेलं असतं. ठीक आहे, हे आपण काय करतो इज डिकम्पोज्ड बाय द मायक्रो ऑर्गॅनिझम. म्हणजे हे मायक्रो ऑर्गॅनिझमद्वारे हे काय केलं जातं ह्याचं डिकम्पोज केलं जातं. ठीक आहे, ह्याचं आपल्याला फूड वेस्ट किंवा मॅन्युअर आपल्याला मिळालेलं असतं त्याचं. आणि बायोगॅस विथ मेन कंपोनंट ॲज मिथेन इज द आउटपुट प्रोडक्ट ऑफ फर्मेंटेशन प्रोसेस. म्हणजे आपल्याला ह्याच्यापासून कुठला गॅस मिळालेला असतो तर मिथेन हा गॅस मिळालेला असतो. ठीक आहे, ह्या प्रोसेसनंतर आपल्याला कुठला गॅस मिळालेलं असतं तर मिथेन मिळालेलं असतं. मिथेन आपल्याला आउटपुट म्हणून मिळालेलं असतं. ठीक आहे, तर त्याचा आपण मिथेनचा आपण यूज केलेला असतो. तर बायोगॅस जनरेटर इज स्टोअर्ड इन द रूफ ऑफ द टँक अँड इज बर्न्ड इन हीट अँड पॉवर प्लांट टू जनरेट इलेक्ट्रिक पॉवर कॅन बी फेड टू इलेक्ट्रिक ग्रीड. म्हणजे आपण जे बायोगॅस जनरेटेड असतो आपला हे आपण रूफमध्ये किंवा रूफ ऑफ द टँकमध्ये आपण काय केलं जातं ह्याचं हे स्टोअर केलं जातं. ठीक आहे, रूफ आणि आपण ह्याच्या नंतर काय करतो बर्न करतो कशासाठी, तर हीट आपल्याला पाहिजे असते म्हणून. आणि पॉवर प्लांटला आपल्याला काय करतो इलेक्ट्रिक पॉवर आपल्याला पाहिजे असते म्हणून. ठीक आहे, तर आणि इलेक्ट्रिक पॉवर जे आपल्याला मिळते ते आपण कशाला देतो तर ही इलेक्ट्रिक पॉवर मिळालेली आपल्याला ह्या ग्रीडला देतो आपण. ठीक आहे, तर फर्मेंटेड सबस्टॅट आफ्टर फर्मेंटेशन प्रोसेस इज ट्रान्सपोर्टेड टू फर्मेंटेशन रेसिड्यू टँक अँड कॅन बी फर्दर युटिलाइज्ड ॲज हाय क्वालिटी फर्टिलायझर बायोगॅस मॅन्युअर. म्हणजे आपल्याला जे हे मिळालेलं असतं ते आपण ट्रान्सपोर्ट करतो कुठं, फर्मेंटेशन रेसिड्यू स्टोअर टँक जी आहे. ठीक आहे, तिथं आपण ट्रान्सपोर्ट करतो आणि आपण हे पुढं यूज करू शकतो कशासाठी, तर हाय क्वालिटी फर्टिलायझर म्हणून आपण हे यूज करू शकतो. ठीक आहे, बायोगॅस मॅन्युअर म्हणून. आणि आपल्याला काय रे हीट जनरेटेड कॅन बी यूज टू हीट बाइंडिंग ऑर ड्राइंग ॲप्लिकेशन. म्हणजे आपण हीट आपल्याला जी आपल्याला मिळालेली असते ते आपण बाइंडिंग किंवा ड्राइंग ॲप्लिकेशनसाठी यूज करतो. आणि गॅस आपल्याला जो मिळालेला असतो तो आपण लोकल गॅस फिलिंग स्टेशनला पण देऊ शकतो. लोकल गॅस फिलिंग स्टेशनला किंवा नॅचरल गॅसचे जे स्टेशन आहे. ठीक आहे, तिथं पण आपण नॅशनल ग्रीड जे आहे. ठीक आहे, तिथं पण आपण देऊ शकतो. हे जे ॲडव्हान्टेजेस काय आहेत तर हे रिन्युएबल एनर्जी सोर्स आहे, लो कॉस्ट ऑफ फ्युएल आहे, हा ऑर्गॅनिक रेसिड्यू कॅन बी यूज टू प्रॉपरली. म्हणजे जे आपल्याला ऑर्गॅनिक रेसिड्यू म्हणजे गाईचं
गाईचं जे वेस्ट आहे ठीक आहे, मग किंवा जे पदार्थ आहेत त्यांचं जे वेस्ट आहे जे किंवा बाकीचं जे खत आहे ते आपण काय करतो तर प्रॉपरली ह्याचा यूज होतो ठीक आहे. अशीच पडून कुठं तर हवेत हे हवेत मिक्स होण्यापेक्षा ठीक आहे आणि वातावरण खराब करण्यापेक्षा ह्या गॅसेसचं आपण ह्या गॅसेसचं सी एन जी म्हणून यूज करू शकतो किंवा आपलं इलेक्ट्रिसिटी जे आपल्याला मिळते ते म्हणून यूज करतो ठीक आहे. फायबर प्रोडक्ट पण असते किंवा हीट म्हणून यूज करू शकतो किंवा लिक्विड फर्टिलायझर आणि ते आपण कुठे ॲग्रिकल्चर यूजसाठी आपण यूज करू शकतो ठीक आहे. ऑर्गॅनिक रेस्क्यू प्रॉपरली आपण यूज करू शकतो आणि ह्याच्यामध्ये काय होतं इट सप्लायज इलेक्ट्रिक पॉवर अँड हीट, म्हणजे आपण इलेक्ट्रिक पॉवर आणि हीट पण आपण सप्लाय करू शकतो. बायोगॅस मॅन्युअर आर गुड फर्टिलायझर्स, म्हणजे बायोगॅसपासून जे आपल्याला मॅन्युअर मिळतं ठीक आहे हे आपण हे आपलं काय असतं ते गुड फर्टिलायझर असतं ठीक आहे. बाकीचे जे फर्टिलायझर्स आहेत त्याच्यामध्ये हे गुड फर्टिलायझर्स आहेत ठीक आहे. क्रिएट्स एम्प्लॉयमेंट इन रुरल एरियाज, हे सगळं करायला आपल्याला माणसं लागणार की नाही, हे सगळं करायला काय असंच होणार आहे काय जादू ना, यासाठी माणसं लागणार नाहीत. म्हणजे आपल्याला इथं काय होतं लोकांना एम्प्लॉयमेंट मिळते, नोकरी मिळते ठीक आहे. क्रिएट्स एम्प्लॉयमेंट इन रुरल एरियाज, रुरल एरियामध्ये एम्प्लॉयमेंट मिळते ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे आपलं लेआउट ऑफ बायोकेमिकल बेस्ड पॉवर प्लांट कम्प्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय बघणार आहे, लेआउट ऑफ थर्मोकेमिकल बेस्ड पॉवर प्लांट म्युनिसिपल वेस्ट प्लांट आपण बघणार आहे ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये काय येतं, ह्याच्यामध्ये काय काय होतं ह्याची पण आपण डायग्रॅम बघणार आहे. पहिल्यांदा डायग्रॅम आता कसं आहे, टाईम थोडा कमी राहिलेला आहे आपल्याकडे मित्रांनो, त्यामुळे आपण डायरेक्टली डायग्रॅम बुकमध्ये बघत आहे. बुकमध्ये जरी म्हणला तरी मी तुम्हाला क्लिअर दिसावायचं पुरेपूर प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न माझे सक्सेसफुली कम्प्लीट पण होतात. तर हे जे आपण ॲडजस्ट करायला लावले, ओके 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 ठीक आहे. तर आपलं ॲडजस्ट झालेलं आहे. तर आपलं आता काय काय आहे ह्याच्यामध्ये सरळ सरळ आपल्याला दिसतं. तर म्युनिसिपल वेस्ट थर्मोकेमिकल बेस्ड पॉवर प्लांटमध्ये काय काय असते आपल्याकडं, तर सोर्स स्टोरेज अँड सिग्रेडेशन हे आपण इनपुट म्हणून यूज करतो ठीक आहे. त्यानंतर काय केलं जातं, हे कलेक्शन जे झालेलं आहे हे कलेक्शन अँड ट्रान्सपोर्टेशन ट्रान्सपोर्ट करतो, हे ज्या डंप साईट्स आहेत ठीक आहे त्याला ट्रान्सपोर्ट करतो. आणि ह्याच्यातले जे रिसायकलेबल मटेरियल्स आहेत ते आपण काय करतो सेपरेट करतो, म्हणजे जे आपण परत वापरू शकतो असे जे मटेरियल्स आहेत ते आपण काय करतो रे, तर आपण ह्याचं काय करतो सेपरेट करतो. आणि जे वेस्ट ट्रान्सपोर्टेशन इथं केलं जातं वेस्ट ट्रान्सपोर्टेशन, आणि त्याच्यानंतर काय करतो प्रोसेस ऑफ एनर्जी रिकवरी, त्यानंतर डिस्पोजल टू लँड फील्स. आणि हे प्रोसेसिंग ऑफ एनर्जी रिकवरी आहे ह्याच्यापासून आपल्याला काय मिळते तर आउटपुट मिळतं, आपल्याला काय मिळतं आपल्याला इलेक्ट्रिसिटी जनरेटर ऑर हीटिंग ॲप्लिकेशन, म्हणजे आपण हीटिंग ॲप्लिकेशन्स किंवा इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी पण यूज करू शकतो ठीक आहे. तर आपल्याकडे काय आहे, सोर्स स्टोरेज अँड सिग्रेडेशन हे आपल्याला इनपुट म्हणून मिळतं. त्यानंतर हेच काय वाचल्यावर सगळं कळतं, तर आपण हे जे आहे ते कुठं देतो आपण कलेक्शन अँड ट्रान्सपोर्टेशन, म्हणजे आपलं हे सगळं कलेक्ट करतो आणि ट्रान्सपोर्ट करतो डंप साईट्स, म्हणजे जे डंप साईट म्हणजे जे तुम्ही कचऱ्याच्या पेटी म्हणजे ह्याच्यामध्ये टाकता, कचरा गाडी आल्यावर टाकता, ते नेऊन त्यांनी कुठे टाकतात, म्हणजे एका ठिकाणी जिथं कचरा साठलो असतो पूर्ण गावचा कचरा साठलेला असतो, मी देखा पूर्ण कचऱ्याचा ढेर लागलेला असतो त्याला म्हणायचं डंप साईट्स ठीक आहे. त्यानंतर त्यात गेल्यानंतर काय केलं जातं, तर जे रिसायकलेबल मटेरियल म्हणजे आपण परत त्यात यूज करू शकतो असे पण काही मटेरियल्स असतात ते पण लोकांनी त्यात सगळं मिक्स करून टाकलेलं असते, ते सेपरेट केलं जातं ठीक आहे. आणि काय केलं जातं त्यालाच काय म्हणतात म्युनिसिपल सॉलिड वेस्ट कलेक्शन, म्हणजे आपलं हे रिसायकलेबल मटेरियल त्यातनं बाजूला काढतो. आपण परवापर्यंत आलतं बघा, एक ओला कचरा आणि सुका कचरा बाजूला काढा, म्हणजे ते आपल्याकडनं जर काढलं गेलं तर त्यांना पण त्रास कमी होतो ठीक आहे. तर आणि हे जे डंप साईट्स रिसायकलेबल मटेरियलमध्ये काढलं त्यानंतर हे वेस्ट ट्रान्सपोर्टेशन केलं जातं. आणि ह्याच्यातून आपण काय करतो एनर्जी तयार करतो ठीक आहे. ह्याच्यापासून काय करतो प्रोसेस करून आपण एनर्जी तयार करतो. आणि जे वेस्ट प्रोडक्टपासून एनर्जी तयार होऊ शकत नाही असे जे आहेत ठीक आहे, तर आपण ह्याचं काय करतो डिस्पोज करतो, कुठं लँडफिल्समध्ये जाऊन आपण हे सगळ्या गोष्टी काय करतो तर डिस्पोज करतो ठीक आहे. आणि हे जे आपल्याला मिळालेलं असतं ठीक आहे वेस्ट ट्रान्सपोर्टेशनमधून प्रोसेस करून एनर्जी आपण रिकवरी करतो, आणि ते आपण कुठं त्याचं आपण काय करतो ते त्या प्रोडक्टचं म्हणजे जे आपल्याला यूजफुल आहे ते इलेक्ट्रिसिटी बनवण्यासाठी, तर आउटपुट ॲज इलेक्ट्रिक जनरेटर ऑर हीटिंग ॲप्लिकेशनसाठी आपण यूज करू शकतो ठीक आहे. तर आपण थोडक्यात आणि बघणार की पॉईंट थोडे राहिलेले मी सांगून. एनर्जी कॅन बी प्रोड्युस्ड फ्रॉम ऑर्गॅनिक वेस्ट ऑर बायोडिग्रेडेबल वेस्ट बाय थर्मोकेमिकल मेथड, म्हणजे आपण मगाशी बघितलेलं थोड्या वेळापूर्वी ते ऑर्गॅनिक वेस्टपासून किंवा बायोडिग्रेडेबल, हे म्हणजे बायोडिग्रेडेबल आत्ता जे आपण बघलं होते बायोडिग्रेडेबल वेस्टपासून आपण एनर्जी तयार करू शकतो
इन थर्मोकेमिकल कन्वर्जन बायोमास इज हीटेड इन द प्रेजेंस ऑफ रिएक्टिव गैसेस टू प्रोड्यूस फ्यूल गैसेस एंड ऑयल. म्यूनिसिपल वेस्ट ऑफ एनर्जी कन्वर्जन सिस्टम इंक्लूड्स कंबशन ऑफ सॉलिड वेस्ट एंड फ्यू गैसेस ट्रीटमेंट यूनिट. म्हणजे बायोमासमध्ये आपण काय करतो, रिएक्टिव गॅसेस टू प्रोड्यूस फ्यूल गॅसेस अँड ऑइल. म्हणजे थर्मोकेमिकल प्रोसेसमध्ये आपण काय करतोय, तर आपण थर्मोकेमिकल प्रोसेसमध्ये बायोमास हीट करतो, काय रिएक्टिव गॅसेस असताना, आणि कशासाठी, तर फ्यूल गॅसेस आपल्याला मिळावेत आणि ऑइल आपल्याला मिळावेत म्हणून. आणि म्युनिसिपल सॉलिड वेस्ट टू एनर्जी, ह्याच्यामध्ये काय करतात, कन्वर्जन सिस्टीम इन्क्लूड्स, ह्याच्यामध्ये काय केलं जातात, सॉलिड वेस्ट कशाचं कंबशन असतं, सो सॉलिड वेस्ट आणि फ्ल्यू गॅसेस ट्रीटमेंट युनिट, ह्याचं काय असतं, तर कंबशन असतं, ठीक आहे. हे आपल्यामध्ये इन्क्लूड असतात कंबशनमध्ये. तर पहिल्या स्टेजमध्ये काय केलं जातं, म्युनिसिपल वेस्टमध्ये, म्हणजे हे जे म्युनिसिपल वेस्ट आहे ते आपण आणलं जातं कुठं, एक जे सेंटर आहे किंवा युनिट आहे त्यांचं तिथं. त्यानंतर रिसायकलेबल मटेरियल किंवा हजार्डस मटेरियल जे आहेत, ठीक आहे, ते काय केले जातं, ते सेपरेट केले जातात, ठीक आहे. आणि त्यानंतर काय केलं जातं, डायरेक्ट कंबशन आणि गॅसिफिकेशन मेथड्स आर अवेलेबल फॉर वेस्ट टू एनर्जी कन्वर्जन. म्हणजे आपल्याकडे डायरेक्ट कंबशनची एक मेथड आहे आणि गॅसिफिकेशन नावाची एक मेथड आहे, ज्यामध्ये आपण काय करतो, जे अवेलेबल वेस्ट आहे त्याचं एनर्जीमध्ये कन्वर्जन करतो. मोस्ट ऑफ द प्लांट्स जे आहेत ते काय कुठले यूज करतात, ते तर डायरेक्ट कंबशन मेथड यूज करतात. ह्याच्यामध्ये काय होतं, आहे म्युनिसिपल वेस्ट आहे ते बर्न केलं जातं टू कम्प्लीट कंबशन इन द बॉयलर. स्टीम प्रोड्युस्ड आफ्टर हाय टेम्परेचर इफिशियंट कंबशन प्रोसेस इज यूज टू जनरेट इलेक्ट्रिसिटी ऑर कॅन बी यूज फॉर हीटिंग ॲप्लिकेशन्स. म्हणजे डायरेक्ट कंबशनमध्ये काय केलं जातं, तर म्युनिसिपल वेस्ट जे आहे ते बर्न केलं जातं कम्प्लीट कंबशन चेंबरमध्ये, ठीक आहे. कम्प्लीट कंबशन चेंबरमध्ये काय केलं जातं, बर्न केलं जातं, आणि त्याच्यापासून स्टीम जी आपल्याला मिळते, ठीक आहे, हाय टेम्परेचर जी मिळते, ती इफिशियंट कंबशन प्रोसेस ही आपल्याला जी मिळाली असते ती आपण यूज कशाला करतो, तर इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी. म्हणजे आपल्याला जी स्टीम मिळाली असते त्यापासून, आपल्या हाय टेम्परेचरपासून जी आपल्याला स्टीम मिळते ते आपण कशासाठी यूज करतो, तर इफिशियंट कंबशन प्रोसेससाठी, ठीक आहे. इफिशियंट कंबशन प्रोसेस कशासाठी आपण यूज करतो, म्हणजे आपल्याला जी हाय स्टीम मिळाली असते, भरपूर स्टीम मिळाली असते, ते आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी यूज करतो किंवा हीटिंग ॲप्लिकेशनसाठी आपण यूज करतो, ठीक आहे. ह्याचे ॲडव्हान्टेजेस काय काय आहेत, तर इन ॲडिशन टू बायोगॅस यूज फॉर डिफरंट पर्पजेस इट कॅन बी यूज टू प्रोड्यूस इलेक्ट्रिसिटी. म्हणजे आपल्याला एक ॲडिशन झालं की बायोगॅस एक होतं, आणि आपल्याला म्हणजे बायोगॅस जे आहे ते आपल्याला कशासाठी यूज करतो, आपण भरपूर पर्पजेससाठी आपण यूज करू शकतो, ठीक आहे. तर हे कशासाठी यूज करतो, इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करण्यासाठी यूज करू शकतो. म्हणजे आपण जे म्युनिसिपल वेस्ट थर्मोकेमिकल वेस्ट पॉवर प्लांट्स आहेत, ठीक आहे, ते आपण इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करण्यासाठी काय करू शकतो, हे आपण यूज करू शकतो. आणि हीट एनर्जी सो प्रोड्यूस्ड कॅन बी यूज फॉर डिफरंट हीटिंग प्रोसेस. म्हणजे आपल्याला हीट एनर्जी जी मिळते ती आपण भरपूर ॲप्लिकेशनसाठी यूज करतो. आणि कशासाठी यूज करतो, तर लँडफिल करण्यासाठी, लँडफिल युसेजेस, म्हणजे खोदकाम जिथं झालेलं असतं भरपूर, ठीक आहे, अशा ठिकाणी लँडफिल करण्यासाठी आपण हे यूज करू शकतो. थँक्यू एव्हरीवन. आजचं लेक्चर आपलं इथं संपलेलं आहे. होप तुम्हाला सगळं समजलं असेल.